काढता नाश्ता वडापाव इथे थोडसा कांड झालाय बा याच्या टी शर्ट वर पूर्ण सॉस उडून गेला. पहिले पाण्याने पुसलंय ओलं कर. अरे ओलं कर असं नाही पाण्याने पुस पहिले म्हणजे वाट मुद्दामून पाहत होते तुम्ही पडायची माहिती. आजच्या ब्लॉगची सुरुवात खराब झाली आहे. ते शर्ट पॅन्ट खराब होऊन गेले. हे काय रे नाही काय जाऊ दे रे मला नाही आवडत. आम्ही आज निघालोय पद्मालयला. हे जळगावचे रस्ते का सुधारतील काय झालं. Let you go away. I'm tired of the pain. Go away. I'm tired of yesterday. Father. On the ground, I thought time would prove that you would stick around. I guess time stood still, a king without his crown. Now I'm breaking and you're faking, girl. You never made a sound. Oh, away. I'm tired of the मित्रांनो सावलीत पार्किंग करावी. आम्ही पोहोचलोय पद्मालयला. मंदिरात जातोय आता. खरं नारळ घेतो. गेट बंद आहे. साईड बा तलाव आहे. कुठे मोर कुठे मोर आहे पे काही बी सांग. लिंबावर आहे तिकडनं मंदिर आहे. इकडे मध्येच. अरे मध्येच जाणे हो बेटा. बंद रे मंदिर. अरे बाहेरून चाल ना भाऊ. एक मिनिट. हो इकडून तर बोल फिरून मागून एकदम मोर मोर कलरचे असतो. अरे अरे वो एकदम खतरनाक मोर आहे. आम्हाला बा मोर दिसलाय. मंदिर बंद आहे म्हणून मध्ये जाता येत नाही. मोर एकदम खतरनाक. अजून एक होता यार. एक पुढे अरे हा लांडो रे येडा. तुझी चुप हो जा. 7वीं फेल. चुप हो जा. तुला ना चुकीचं शिकवलंय. कॅमेरा दे रे. त्याचा फोटो काढू आपण. काय गुलाब
अरे चपरे का तू कशाला बर कोंबडीला मोर म्हणतो याला काय गुलाब म्हणतो रे. पहिले तो कबूतर येते निळा कबूतर दीपक भाऊ कमळ काढताय तो काय येतोय ना कोणाला द्यायचंय पण ते कमळ आपला बीजेपी कडून आहे बीजेपी. हा बीजेपीचा माणूस आज निघतं का ते रे भाऊ नीट. दीपक भाऊ यांनी कमळ तोडून बीजेपीची काय म्हणतात त्याला सपोर्ट. मंदिर तर बंद आहे. आम्ही आलो होतो पण आता आम्ही जाऊ कोणता कुंड आहे रे ते भीमकुंडावर जाऊ आता ते दाखवतो. देणार आहे खाऊन घेते आज तरी काय काय केलं दिव्याने नारळ फोडला नाद बी फोडला. Because there are so many things that I left unsaid. मेन मंदिर बंद आहे इथं पाया पडून. पायऱ्यामध्ये काय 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 लिहून ठेवलंय अरे फिरायला येता का हा मंदिराची अवस्था. ही मंदिराची बॅक साइड आहे. हे मंदिर आहे मेन गणपती. सगळेजण म्हणत होते ब्लॉग येत नाही लॉकडाऊन होतं घरी बसून करणार तरी काय होता मी. बरोबर आता लॉकडाऊन उघडलं थोडं बाहेर आलं फिरायला मित्रांसोबत जरा बरं वाटतंय. आता जसं जसं फिरस्ती होईल तसे तसे ब्लॉग येतील. सबस्क्राईब करून सांग रे हो सबस्क्राईब करताना सबस्क्राईब हां करा सबस्क्राईब नीट सांग तेव्हा करते. सेल संपला झालं ना झालं रे. अरे मला बी तलवार घेऊन दे ना यार. ये ना तलवार. तुला काय पाहिजे बंदूक गाडी ट्रॅक्टर. मला ते पाहिले ठोकळे दीप्यासाठी भावली घेऊ बाबा. आयुष टायर पंचर का माझं नाही रे. त्याला सांगतो दगड उडता ऐकत नाही म्हणे पंचर आहे. ऑनलाईन आम्ही पोहोचलोय आता भीमकुंडाच्या पायऱ्यांवर. मधल्या रस्त्यातच फोटोशूट चालू आहे. हा पुरा वाईल्ड लाईफ. अरे त्याचा कॅप तर काढ पहिला. अरे तेच म्हटलं मॉडेल पा मॉडेल आणि म्हणे फोटोग्राफर हा कसा ते पुरं वाईल्ड लाईफ वाले राहत नाही का तसा दिसतोय. काय वाईल्ड लाईफ वाले टोपी बिपी केस एकदम असे जंगली सारखे. आम्ही पोहोचलोय आता इथे भीमकुंडाजवळ. हे ॲक्च्युली हे भीमकुंड आणि भीमकुंड ते दाखवतो मी तुम्हाला. त्याला भीमकुंड का म्हणता.
आता मागे जो तुम्ही स्लो मोशन पाहिला तो भीमाचा पाय होता, ते कुंड बनवून गेलं. आता त्यात पाणी साचतं. आता सध्या पाऊस पडला नाही त्यामुळे इथे एवढं पाणी नाही, तर आम्ही ज्या रस्त्यावर चालतोय तिथं पूर्ण पाणी असतं. my head. I can almost feel you walking in the distance. चल, उतरताना उतरून गेले होते, चढताना फार थकलोय. घाम घाम झालाय पूर्ण. पाणी पण संपून गेलंय आमचं. आम्ही बराच एक दीड तास खाली सावलीत आराम केला. छान सावली पडली होती पावसाची. अचानक ढग चालले गेले. आता भयानक ऊन आले. अरे कर रे हो तूच व्लॉगिंग. नको मी नाही करा. इकडे खाली घन जंगल आहे, तरी फोटो काढायचे हौस अजून संपत नाही. चलतो चल. आज तो स्पॉट आहे जिथे मी दीप्याच्या पाठीत दगड मारला होता. आम्हाला इथे पाणी ऐकू येत होतं. दीप्या इथे उभा होता आणि मी इथून दगड फेकला होता. सरळ असा इथे जाऊन बसला होता. हा मार मार. येत आलंय. पाणी घेऊ दे हो पहिले. थंड नाही का त्यावर थंड. हा चालेल. तर मित्रांनो आम्ही आलो होतो मित्राच्या हॉटेलवर. जेवण बिवण झालं मस्तपैकी. आपल्या संकेतचं हॉटेल आहे ते. इथं मेन मालक तोच आहे आमच्या ह्याच्यात. तर ब्लॉग इथेच एंड करू. ते मास्क चालत निघून जाते. ब्लॉग इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चला बाय बाय.